कल्पना करा, तुम्ही एका शांत संध्याकाळी घराबाहेर उभे आहात. सूर्यास्तानंतर पश्चिमेकडच्या गडद आकाशात एक प्रकाश इतर ताऱ्यांपेक्षा वेगळा, स्थिर आणि अत्यंत तेजस्वी दिसतो. हजारो वर्षापासून दर्यावर्दी याच्या मदतीने दिशा शोधत आले आहेत. पण या विलोभनीय सौंदर्यामागे एक अत्यंत भयानक जग दडलेले आहे. तिथे तापमान शेकडो अंशांपर्यंत जाते. वातावरणात जहाल ॲसिडचे ढग आहेत आणि तिथला दाब पृथ्वीच्या तुलनेत कित्येक पटीने जास्त आहे. हा तेजस्वी प्रकाश म्हणजेच आपल्या सूर्यमालेतील दुसरा ग्रह शुक्र. शुक्र ग्रहाला इंग्रजीमध्ये व्हीनस असे म्हणतात. रोमन संस्कृतीमध्ये व्हीनस ही प्रेम आणि सौंदर्याची देवता मानली जात होती. आकाशात दिसणाऱ्या या ग्रहाच्या विलक्षण तेजस्वी आणि सुंदर स्वरूपामुळे त्याला हे नाव देण्यात आले. शुक्र हा सूर्यापासून दुसरा ग्रह असून तो पृथ्वीच्या सर्वात जवळ येऊ शकणाऱ्या ग्रहांपैकी एक आहे. पृथ्वी सूर्यापासून सुमारे 14,96,00,000 किलोमीटर अंतरावर आहे, तर शुक्र सरासरी 10,82,00,000 किलोमीटर अंतरावर सूर्याभोवती फिरतो. म्हणजेच तो पृथ्वीपेक्षा सुमारे 4,10,00,000 किलोमीटरने सूर्याच्या अधिक जवळ आहे. यामुळेच सूर्यापासून निघालेल्या प्रकाशाला पृथ्वीवर पोहोचायला सुमारे 8 मिनिटे 20 सेकंद लागतात. पण तोच प्रकाश शुक्रावर पोहोचण्यासाठी सुमारे 6 मिनिटे घेतो. पृथ्वीवरून पाहिल्यास शुक्र हा चंद्रानंतर रात्रीच्या आकाशात दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह आहे. त्याच्या या तेजाचे मुख्य कारण म्हणजे त्याचे वातावरण. शुक्राच्या वातावरणातील दाट ढग सूर्यप्रकाशाचा सुमारे 70% भाग परावर्तित करतात आणि म्हणूनच तो पृथ्वीवरून इतका तेजस्वी दिसतो. विज्ञानाच्या भाषेत त्याची दृश्य चमक म्हणजेच अपॅरंट मॅग्नेट्यूड -4.9 इतकी असते. जर तुम्हाला आकाशात नेमकी जागा माहीत असेल तर शुक्र ग्रह भर दिवसाही पाहता येतो. पृथ्वी आणि शुक्र हे दोन्ही ग्रह सूर्याभोवती सतत फिरत असल्यामुळे त्यांच्यातील अंतर कायम बदलत असते. जेव्हा शुक्र पृथ्वीच्या सर्वात जवळ येतो तेव्हा तो आपल्यापासून सुमारे 3,82,00,000 किलोमीटर अंतरावर असतो. मात्र जेव्हा तो सूर्याच्या पलीकडच्या बाजूला असतो तेव्हा हे अंतर वाढून जवळपास 26 कोटी किलोमीटरपर्यंत जाऊ शकते. सूर्यास्तानंतर पश्चिमेला दिसणारा सांज तारा आणि सूर्योदयापूर्वी पूर्वेला दिसणारा पहाट तारा म्हणजे प्रत्यक्षात हा शुक्र ग्रहच आहे. प्राचीन काळी हे दोन वेगवेगळे तारे असावेत असा समज होता. मात्र पुढे ग्रीक खगोलशास्त्रज्ञांनी हे सिद्ध केले की ही एकाच ग्रहाची दोन रूपे आहेत. भारतात प्राचीन काळापासून आपण या ग्रहाला शुक्र म्हणूनच ओळखतो. पौराणिक कथांनुसार असुरांचे गुरु शुक्राचार्य यांच्यावरूनच याचं नाव पडले आहे. आकार, वस्तुमान आणि गुरुत्वाकर्षणाच्या बाबतीत शुक्र आणि आपली पृथ्वी आश्चर्यकारकरित्या खूप सारखे आहेत. शुक्राचा व्यास सुमारे 12,104 किलोमीटर आहे, तर पृथ्वीचा 12,742 किलोमीटर आहे. म्हणजे या दोघांमधला फरक 638 किलोमीटर आहे. ग्रहांच्या प्रचंड आकारमानाच्या तुलनेत हा फरक अगदीच किरकोळ मानला जातो. पृथ्वीच्या तुलनेत शुक्राचे वस्तुमान सुमारे 81% आहे. त्यामुळे तिथले गुरुत्वाकर्षणही पृथ्वीच्या साधारण 90% आहे. सोप्या भाषेत सांगायचे तर जर पृथ्वीवर तुमचे वजन 60 किलो असेल तर शुक्रावर ते सुमारे 54 किलो असेल. हे दोन्ही ग्रह सुमारे 460 कोटी वर्षांपूर्वी एकाच वायू आणि धुरीच्या प्रचंड ढगातून तयार झाले. सूर्याच्या जवळजवळ एकाच परिसरात त्यांचा जन्म झाला. आकार, वस्तुमान, घनता आणि मूलभूत रचना या अनेक बाबतीत इतके साम्य असल्यामुळेच शुक्राला अनेकदा पृथ्वीचा जुळा ग्रह किंवा पृथ्वीची बहीण असंही म्हटले जाते. पण इथूनच या कथेला एक वेगळं वळण मिळतं. एकाच वेळी जन्म होऊनही या दोन ग्रहांपैकी एक म्हणजे आपली पृथ्वी महासागर, डोंगर आणि सजीव सृष्टीने बहरली. तर दुसरीकडे शुक्र मात्र हळूहळू अशा काही भयानक रूपात बदलला की त्याचं खरं स्वरूप समजून घेणं आजही शास्त्रज्ञांसाठी एक मोठं रहस्य आहे. शुक्राच्या गतीचे आणि वेळेचे गणित खूपच विचित्र आहे. शुक्राला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला म्हणजेच तिथलं एक वर्ष पूर्ण व्हायला
पृथ्वीचे साधारण 225 दिवस लागतात. विशेष म्हणजे स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी, म्हणजेच स्वतःचा एक दिवस पूर्ण करण्यासाठी शुक्राला पृथ्वीचे तब्बल 243 दिवस लागतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे शुक्राचं एक वर्ष फक्त 225 दिवसांचं असतं. म्हणजेच तिथला एक दिवस हा तिथल्या पूर्ण वर्षापेक्षाही मोठा आहे. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे शुक्र हा ग्रह इतर ग्रहांच्या तुलनेत उलट दिशेने फिरतो. आपली पृथ्वी, मंगळ, गुरु किंवा शनी यांसारख्या ग्रहांवर सूर्य नेहमी पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो. पण शुक्रावर मात्र परिस्थिती अगदी उलट आहे. तिथे सूर्य पश्चिमेला उगवतो आणि पूर्वेला मावळतो. विज्ञानाच्या भाषेत यालाच रेट्रोग्रेड रोटेशन असं म्हणतात. संपूर्ण सूर्यमालेत शुक्र आणि युरेनस हे दोनच ग्रह अशा प्रकारे उलट दिशेने फिरतात. शुक्राच्या या उलट आणि अतिशय संथ फिरण्यामुळे तिथे वेळेचं गणित पूर्णपणे वेगळं असतं. तिथे एकदा सूर्य उगवल्यानंतर पुन्हा सूर्योदय व्हायला पृथ्वीचे जवळजवळ 117 दिवस लागतात. याचा अर्थ असा की शुक्रावर दिवस आणि रात्र दोन्ही खूपच लांब असतात. तिथे साधारण पृथ्वीवरील 58 ते 59 दिवसाइतका काळ सूर्य आकाशात दिसत राहतो आणि त्यानंतर जवळजवळ तेवढ्याच काळासाठी तिथे अखंड काळोखी रात्र असते. आपल्या पृथ्वीवर जी दिवस रात्रीची फेरी फक्त 24 तासात पूर्ण होते, तीच पूर्ण व्हायला शुक्रावर जवळजवळ 117 दिवस लागतात. विशेष म्हणजे शुक्रावर दिवस असो वा रात्र, तापमानात फारसा बदल होत नाही. तिथे कायम साधारण 460 ते 470 डिग्री सेल्सिअस इतकी प्रचंड उष्णता असते. हे तापमान जवळजवळ बदलत नाही. बुध सूर्याच्या अधिक जवळ असूनही शुक्र त्याच्यापेक्षाही अधिक उष्ण आहे. कारण तिथल्या 96% कार्बन डायऑक्साईडमुळे तीव्र ग्रीन हाऊस इफेक्ट निर्माण होतो. ही उष्णता एखाद्या बंद काचेच्या घराप्रमाणे तिथेच अडकून राहते. शुक्राचे वातावरण पृथ्वीपेक्षा 92 पट जड असून तिथल्या उष्णतेत शिशे आणि कथीलसारखे धातूही सहज वितळतात. म्हणूनच सोव्हिएत युनियनने पाठवलेली अत्यंत मजबूत अंतराळयाने तिथे उतरल्यावर जेमतेम 127 मिनिटेच टिकू शकली. शुक्रावरचा ग्रीन हाऊस इफेक्ट पूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे हा ग्रह आज एका धगधगत्या जगासारखा बनला आहे. विशेष म्हणजे आपल्या पृथ्वीवरही हा परिणाम आहे आणि तो आहे म्हणूनच आपण जिवंत आहोत. जर पृथ्वीवर ग्रीन हाऊस इफेक्ट नसता तर आपलं सरासरी तापमान -18 डिग्री सेल्सिअस असतं आणि सर्वत्र फक्त बर्फच असता. पण पृथ्वीवरील महासागर, टेक्टॉनिक प्लेट्स आणि जैविक प्रक्रियांनी हा वायूंचा समतोल राखला आहे. याउलट शुक्रावर मात्र हा तोल कायमचा ढासळला आहे. तिथे ही उष्णतेची साखळी एकदा सुरू झाली ती कायमचीच आणि ती कधीच थांबली नाही. अजून एक गोष्ट म्हणजे शुक्र ग्रहाचा कल. पृथ्वीचा अक्ष 23.5 डिग्रीनं कललेला असल्यामुळे आपल्याकडे उन्हाळा हिवाळा असे ऋतू बदलतात. पण शुक्राचा अक्ष फक्त 2.6 डिग्रीनेच कललेला आहे. त्यामुळे तिथे ऋतू बदलतच नाहीत. वर्षभर तिथे भीषण उष्णता आणि चटका देणारं हवामान कायम असतं. आता शुक्राच्या वातावरणाबद्दल बोलायचे तर इथून कथा खऱ्या अर्थाने भयानक बनू लागते. शुक्राचे वातावरण प्रामुख्याने 96.5% कार्बन डायऑक्साईड आणि 3.5% नायट्रोजननं बनलेले आहे. याशिवाय सल्फर डायऑक्साईड, पाण्याची वाफ, आर्गॉन आणि कार्बन मोनोऑक्साईड यांचे अतिशय कमी प्रमाण आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिथे ऑक्सिजन जवळजवळ नाहीच. शुक्राच्या पृष्ठभागावर वातावरणाचा दाब पृथ्वीच्या तुलनेत तब्बल 92 पट जास्त आहे. हा दाब किती प्रचंड आहे हे समजून घ्यायचे असेल तर कल्पना करा की तुम्ही पृथ्वीवर समुद्राच्या पाण्यात जवळजवळ 900 मीटर खोल खाली गेलात. एवढ्या खोलीवर पाण्याचा जो दाब असतो तो काही सेकंदातच माणसाच्या शरीराचा चक्काचूर करू शकतो. आता तशीच परिस्थिती कल्पना करा, पण पाण्याऐवजी. शुक्राच्या पृष्ठभागावर तुमच्यावर दाब देत आहे अत्यंत गरम, दाट, कार्बन डायऑक्साईडनं भरलेले वातावरण. शुक्राचे ढग पृथ्वीसारखे पाण्याचे नसून ते सल्फ्युरिक ॲसिडच्या अत्यंत तीव्र थेंबांनी बनलेले आहेत. हे ढग पृष्ठभागापासून साधारण 45 ते 70 किलोमीटर उंचीवर थरांच्या स्वरूपात पसरलेले आहेत.
ते संपूर्ण ग्रहाला पूर्णपणे झाकून टाकतात. तिथे कुठेही साधी फट किंवा मोकळी जागा नाही. म्हणूनच अंतराळातून पाहताना शुक्र एकदम पांढरा शुभ्र, गुळगुळीत आणि देखणा दिसतो. पण त्याचं हे सौंदर्य फसवं आहे, कारण हे ढग अपारदर्शक आहेत. कोणत्याही सामान्य दुर्बिणीतून आजपर्यंत शुक्राचा खरा पृष्ठभाग थेट पाहता आलेला नाही. ह्या वातावरणात वारे ताशी 300 ते 400 किलोमीटर वेगानं वाहतात. विशेष म्हणजे शुक्र स्वतःभोवती फिरायला 243 दिवस घेतो. पण हे वारे अवघ्या 4 दिवसात संपूर्ण ग्रहाची फेरी पूर्ण करतात. या थक्क करणाऱ्या घटनेला ॲटमॉस्फेरिक सुपर रोटेशन म्हणतात, ज्याचे गूढ आजही शास्त्रज्ञांना उकललेले नाही. मानवी इतिहासाच्या मोठ्या कालखंडात शुक्राचा पृष्ठभाग पूर्णपणे लपलेलाच राहिला, जणू त्याचे अस्तित्वच नाही. तिथले ॲसिडचे ढग इतके दाट आणि अपारदर्शक आहेत की त्यामधून काहीही पाहणे अशक्य आहे. केवळ रडार तंत्रज्ञानामुळेच आपल्याला त्या ढगाखाली काय दडलंय हे समजू शकलं. अंतराळ यानातून रेडिओ लहरी खाली पाठवल्या जातात. या पृष्ठभागावर आदरून परत येतात आणि त्यावरून आपण तिथल्या जमिनीचे नकाशे तयार करतो. तुम्हाला कदाचित असा प्रश्न पडला असेल की शुक्राचे फोटो कधी पांढरे तर कधी नारंगी का दिसतात? पहिला फोटो साध्या प्रकाशात काढला आहे, म्हणजे आपल्या डोळ्यांना शुक्र जसा दिसतो तसा. यात फक्त सल्फ्युरिक ॲसिडचे दाट पांढरे ढग दिसतात, ज्यामुळे शुक्राचा पृष्ठभाग पूर्णपणे झाकला गेला आहे. दुसरा फोटो मात्र नासाच्या मॅगेलन यानाने रडार तंत्रज्ञानाचा वापर करून काढला आहे. रडारच्या रेडिओ लहरी त्या दाट ढगांना भेदून थेट पृष्ठभागापर्यंत पोहोचतात आणि तिथून परावर्तित होऊन परत येतात. यामुळेच आपल्याला तिथले ज्वालामुखी, डोंगर आणि मैदाने स्पष्ट दिसू शकतात. यात दिसणारा नारंगी रंग नैसर्गिक नसून रडार डेटा समजून घेण्यासाठी दिलेला तो एक कृत्रिम रंग आहे. थोडक्यात सांगायचं तर पहिला फोटो शुक्राचं बाह्य रूप दाखवतो, तर दुसरा त्याच्या ढगांमागचं खरं रूप. रडारनं आपल्याला एका वेगळ्याच जगाचं दर्शन घडवलं. विशाल ज्वालामुखीय मैदानं, गडद काळ्या बेसॉल्ट खडकांच्या या सपाट मैदानांनी शुक्राचा सुमारे 70% भाग व्यापला आहे. शुक्रावर 2 महाकाय खंड आहेत. उत्तर ध्रुवाजवळील इष्टार 13 हा ऑस्ट्रेलियाच्या आकाराचा आहे, तर विश्ववृत्ताजवळील ॲफ्रोडाईट 13 हा दक्षिण अमेरिके एवढ्या अवाढव्य क्षेत्रावर पसरलेला आहे. इष्टार 13 मध्येच मॅक्सवेल मॉन्टेस ही पर्वतरांग असून ती 11 किलोमीटर उंच, म्हणजे आपल्या माउंट एव्हरेस्टपेक्षाही उंच आहे. विश्ववृत्ताजवळ मॅट मॉन्स नावाचा 8 किलोमीटर उंच महाकाय ज्वालामुखी आहे. संपूर्ण शुक्रावर 1600हून अधिक मोठे ज्वालामुखी आहेत. लहान मोठे मिळून त्यांची संख्या लाखांच्या आसपास असू शकते. 2023 मध्ये एक महत्त्वपूर्ण शोध लागला. शास्त्रज्ञांनी मॅगेलन यानाच्या 1990 आणि 1992 मधल्या फोटोंची तुलना केल्यावर मॅट मॉन्स जवळच्या एका ज्वालामुखीच्या मुखाचा आकार बदललेला आढळला. हा तिथल्या ताज्या लाव्हारसाचा सर्वात मोठा पुरावा असून तो सिद्ध करतो की शुक्रावरील ज्वालामुखी आजही सक्रिय आहेत. शुक्रावर फक्त 900 ते 1000 उल्कापाताचे खड्डे आहेत आणि ते सर्व एकाच काळातील वाटतात. शास्त्रज्ञांच्या मते 30 ते 60 कोटी वर्षापूर्वी एका महाप्रचंड ज्वालामुखी उद्रेकामुळे संपूर्ण पृष्ठभाग वितळून नवीन थर तयार झाला आणि ग्रहाचा जुना इतिहास पुसला गेला. ही घटना नेमकी का घडली हे आजही एक मोठं रहस्य आहे. शुक्राची अंतर्गत रचना पृथ्वीसारखीच असली तरी तिथे टेक्टॉनिक प्लेट्स नाहीत. यामुळे ज्वालामुखीचा कार्बन डायऑक्साईड पुन्हा खडकांमध्ये शोषला जात नाही आणि तो वातावरणातच अडकून पडतो. हे जणू शिट्टी नसलेल्या प्रेशर कुकरसारखं आहे, जिथे अब्जावधी वर्षापासून उष्णता आणि दाब सतत वाढत आहे. शुक्रावर जवळजवळ कोणतंही चुंबकीय क्षेत्र नाही. ते पृथ्वीच्या तुलनेत अत्यंत कमजोर आहे. याचे मुख्य कारण म्हणजे शुक्राची संथ फिरण्याची गती. काही शास्त्रज्ञांच्या मते 400 कोटी वर्षांपूर्वी तिथे महासागर असावेत, पण सूर्याच्या वाढत्या उष्णतेमुळे पाण्याची वाफ झाली. स्वसंरक्षणासाठी चुंबकीय कवच नसल्यामुळे सौर वाऱ्यांनी वातावरणातील हायड्रोजन अंतराळात उडवून लावला आणि उरलेला ऑक्सिजन खडकांमध्ये मिसळून शुक्र पूर्णपणे कोरडा पडला. विशेष म्हणजे शुक्राला स्वतःचा एकही चंद्र नाही. आपल्या सूर्यमालेत शुक्र
आणि बुध हे 2च असे ग्रह आहेत ज्यांना चंद्र नाही. अंतराळ संशोधनाच्या इतिहासात शुक्राची कथा ही मानवी जिद्द आणि संघर्षाची गाथा आहे. 1961 ते 1984 या काळात सोव्हिएत युनियनने एकूण 16 व्हेनेरा मोहिमा राबवल्या. एखाद्या ग्रहावरची ही सर्वात धाडसी मोहीम मानली जाते. यापैकी 10 यानांनी शुक्रावर यशस्वीपणे उतरून माहिती पाठवली. 1961 मधील व्हेनेरा 1 हे दुसऱ्या ग्रहाकडे झेपावलेलं पहिलं यान ठरलं. तर 1966 मधील व्हेनेरा 3 हे दुसऱ्या ग्रहावर पोहोचलेली पहिली मानवनिर्मित वस्तू होती. मात्र डेटा मिळाला नाही. 1967 मध्ये व्हेनेरा 4 ने प्रथमच वातावरणाचा डेटा पाठवून तिथे कार्बन डायऑक्साईड, प्रचंड उष्णता आणि दाब असल्याचं स्पष्ट केलं. 1970 मध्ये व्हेनेरा 7 ने इतिहास रचला. दुसऱ्या ग्रहावर उतरून डेटा पाठवणारं पहिलं यान. ते फक्त 23 मिनिटं टिकलं, पण विज्ञानाचा दृष्टिकोन बदलला. 1975 मध्ये व्हेनेरा 9 आणि 10 ने शुक्राच्या पृष्ठभागाचे पहिले फोटो पाठवले. 1982 मध्ये व्हेनेरा 13 आणि 14 ने रंगीत फोटो आणि सखोल माहिती दिली. त्यात व्हेनेरा 13 सुमारे 127 मिनिटं तर व्हेनेरा 14 सुमारे 57 मिनिटं टिकलं. शेवटी प्रत्येक यान काही तासात नष्ट झालं, पण त्यांनी दिलेला डेटा अमूल्य ठरला. ही यानं अशा एका जगात विलीन झाली जे तिथे पोहोचणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा अंत करतं. सोव्हिएत मिशनसोबतच इतर देशांनीही शुक्राचा अभ्यास करण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले. 1962 मध्ये नासाच्या मॅरिनर 2 ने पहिल्या यशस्वी उड्डाणाद्वारे तिथल्या प्रचंड तापमानावर शिक्कामोर्तब केलं. तर 1978 मध्ये पायोनियर व्हीनसने रडारच्या मदतीने शुक्राचे पहिले प्राथमिक नकाशे तयार केले. शुक्राला खऱ्या अर्थाने जगासमोर आणलं ते नासाच्याच मॅगेलन मिशनने. 1990 ते 1994 या काळात याने 98% पृष्ठभाग हायटेक रडारने स्कॅन केला, ज्यामुळे पहिल्यांदाच तिथले ज्वालामुखी आणि खड्डे स्पष्ट समजू लागले. शेवटी 1994 मध्ये हे यान माहिती गोळा करत शुक्राच्या वातावरणात विलीन झालं. सप्टेंबर 2020 मध्ये तिथे फॉस्फिन वायू सापडल्याने खळबळ उडाली, कारण पृथ्वीवर हा वायू सहसा सूक्ष्मजीवांमुळे तयार होतो. जरी या शोधावर वाद असले तरी शुक्राच्या ढगांमध्ये 50 ते 60 किलोमीटर उंचीवर तापमान आणि दाब पृथ्वीसारखाच आहे. त्यामुळे तिथे आजही काही सूक्ष्मजीव असण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही. भविष्यात 2030च्या दशकाच्या सुरुवातीला अनेक मोठ्या मोहिमा शुक्राकडे झेपावणार आहेत. नासाचं डॅव्हिंची मिशन शुक्राच्या वातावरणात प्रोब सोडून तिथल्या प्रत्येक थराचा आणि प्राचीन महासागरांच्या खुणांचा शोध घेईल. तर व्हेरिटास मिशन कक्षेतून अचूक रडार मॅपिंग करून तिथल्या जमिनीचा आणि भूगर्भाचा अभ्यास करेल. युरोपियन स्पेस एजन्सीचं एन्व्हिजन मिशन शुक्राच्या गाभ्यापासून वातावरणापर्यंत सखोल संशोधन करेल. तर भारताचं शुक्रयान 1 हे मिशनही या संशोधनात मोलाची भर घालणार आहे. ही सर्व मिशनं मिळून दशकांपासून अनुत्तरित असलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधतील. शुक्रावरचं पाणी, तिथले ज्वालामुखी आणि तिथल्या ढगांमध्ये खरोखर जीवनाची शक्यता आहे का याचा उलगडा होईल. काही शास्त्रज्ञांच्या मते काही काळासाठी शुक्रावरही राहण्यायोग्य परिस्थिती राहिली असावी, पण अनियंत्रित ग्रीनहाऊस इफेक्टमुळे तिथे सर्व काही बदललं. आज पृथ्वीवरही कार्बन डायऑक्साईड वाढत आहे. जरी आपल्याकडे महासागर आणि संतुलन राखणाऱ्या प्रक्रिया असल्या तरी शुक्र हे दाखवून देतो की पृथ्वीसारख्या ग्रहावरही असा भीषण बदल घडू शकतो. पृथ्वीपेक्षा 92 पट जास्त दाब आणि सल्फ्युरिक ॲसिडच्या ढगांमुळे मानवी यंत्रेही तिथे काही तासातच नष्ट होतात. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही संध्याकाळच्या आकाशात तो तेजस्वी शुक्र पाहाल तेव्हा लक्षात ठेवा की ते केवळ एक सौंदर्य नाही, तर तो एक इशारा आहे. आपल्यापासून कोट्यावधी किलोमीटर दूर असलेला हा ग्रह आज पृथ्वीसाठी एक आरसा बनला आहे. शुक्राची ही अवस्था आपल्याला एकच गंभीर प्रश्न विचारत आहे: आपण आपल्या पृथ्वीला कोणत्या दिशेने घेऊन जात आहोत?